चला ये कौला हिमराज आधी युट्यूब कर कधी हो कधी कमरेक बांधलंस मानशुरा हरवला म्हणून जेवण केलं ना जेवण 4 दिवस हातात वाल झाला ना कसं साबणला काय ढवळता तो बघा या साड्यावरच्या जेवणाची मजा ना ती घराकडच्या जेवणाक मजा नाही माका पहिला सांगले नाही असं तर मी भोपळो घेऊन येलो असतो बघ काय वास वास बघ वासान पोट भरो पाया असल्या बंदावर आधी ठेवलेली हो असल्या बंदावर काय जे डाळीत मसाला टाकायचो भाजीत मसाला टाकायचो एवढं 2 घास काढली की पाणी पियायचे 2 घास काढली की पाणी म्हणजे भरत चालला पाण्यानंच पोट भरतला हा जेवण पुरण उठतला जुनी पद्धत येताना तू घेऊन येलं की किसना घेऊन या जुनी परंपरा गेलेली नाही अजून खायच्या जमाचा सुद्धा नाही माका सांगणे जेवण झालं आता सांगा नाही म्हणून सांगले म्हणून म्हटलं खाली जाऊन यावी खाली नको सांगा कसे येते काय गाठ सोडत अजून लगीन होता हळकुंडाची गाठ सुद्धा पोया पटकन एका आता नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर कसं आहेत मित्रांनो, सगळे मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपले व्हिडिओ नवनवीन बघत बसा. तर मित्रांनो, दररोज आमचे गजाले वगैरे बघतच असाल, काही कार्यक्रमांचे व्हिडिओ असतात, पण आजचा व्हिडिओ जरा वेगळा. तर आजचा व्हिडिओ असा की श्रमदान. तर श्रमदान कसला करूचा, तर आता बघितलं असाल मी चलतंय तो रस्तो तुमका बऱ्याच जणांका माहिती असतात. तर ही आपली घाटी आहे साड्यावरची, आणि या साड्यावरच्या घाटीक आज रस्त्यावर माती टाकूची आहे. म्हणजे ही पहिली घाटी होती आणि आता हळूहळू रस्तो थोडं झालेलो आहे. आणि थोडं म्हणजे हो बघताच आज पाठी खड्डे किती आहेत ते. तर कशासाठी टाकूच्या माती, तर गायगोठणच्या मंदिरात आता येत्या 23 तारखेक पूजा असता. तर तिथे भजनाचं वगैरे कार्यक्रम असता. तर येणारी लोक भरपूर असतात, कारण पहिली पायी चलत येत सगळीजणं. त्यावेळी भजनं वगैरे असतात, त्यावेळी बुवा बिवांचे पेटिये वगैरे आमच्या 2 वाडीतले लोक घेऊन जात वरती त्यांका साड्यावर बुवांका. तर आता तसं नाही, आता गाडी जाता हळूहळू, म्हणजे आपटत धोपटत जाता. तर आज रस्त्यावर माती टाकूची आहे आणि बरीचशी मंडळी पुढे गेली आहे आणि मी चाललो आहे आताच. तर ही असा श्रमदानाचा आज विषय आहे. तर चला बघूया, आज दिवसभर साड्यावरच राहायचा. त्यामुळे तर मित्रांनो, या आपला मंदिर बघितलं असाल तुम्ही, तर अरण्यात म्हणजे आजूबाजू कोणाची जागजूक नाही, असा साड्यावर एका ठिकाणी असं मंदिर आहे. आमच्या घरापासून नाही म्हटलंच तरी 1.5 किलोमीटर आहे. तर असा साड्यावर पहिली पायी चलत जात सगळी लोक, आणि तेव्हा पण गर्दी होती भरपूर. आत्ता जशी आहे तेव्हा पण तशीच गर्दी होती, म्हणजे कार्यक्रमासाठी वगैरे. धमाक झाला आधी चलन. तर सवय आहे तशी आमका, त्यामुळे काय वाटत नाही. नाही तर तुम्ही येशाल तर म्हणजे दमशाल. तर सगळ्यांनी येवा आवर्जून. 23 तारखेक रात्री 10 वाजता डबल बारी आहे, संदीप पुजारे आणि अभिषेक शिरसाट. तर सगळ्यांनी आवर्जून येवा. व्हिडिओ मी आधीच टाकून विनूकडे पाठवून देणार आहे कार्ड, त्यामुळे तुमका आमंत्रण आधीच सगळ्यांका दिलेला. सत्यनारायणाची महापूजा असता त्या मंदिरात, आणि आमचं देव नवसाक पावणार वा. जर नवस बिवस कोणाचं करूचो असत तर 100% हवा. हो बघा रस्ता बघा किती, याच्यातून खडबडीतात ना गाडी. पहिलं ह्यो पण नव्हतो, पाय वाट होती नुसती, आणि इकडे झाडा वगैरे होती, ते आता सगळा तोडून असा साधो रस्तो केलेलो आहे. आणि हे बघा पूर्ण जंगल आहे इकडे. तर चला मित्रांनो, आता आपण येलो मंदिराजवळ.
नाही म्हटलंच तरी खालसून 20-1 मिनटं लागतात वर येऊसाठी. हे आता नवीन केलेलं मंदिर रिपेरिंग वगैरे. पूर्वी असा नव्हता, होता पण साधा होता आणि आता जरा त्याच्यात सुधारणा केलेली आहे चांगल्यापैकी. तर मित्रांनो बघा आबाकडे काम करता खय आबा. तर मित्रांनो इकडे कोणे लावूचा काम चालू आहे बघा. पाटील आणि शिंदे बघा लावतात आणि आबा तिकडे काय करता. काय करता काय ते हातवडी घेऊन काहीतरी ठोकता. काय करतो मास करतो बघ आता गोपाळला येतात डायरेक्ट काय आणून सांगताय वर कावलाच घे. ऐकलेच नाही हो पाटील अकडे घेऊन या डायरेक्ट. ही बघा म्हातारे माणूस कसे आणतात कौला. कालना घेऊन इले म्हातारे खाताना तेवढाच खातात. मी पण आणलंय नाही तर म्हणती मी आणलंय नाही हो तयच होतो की का जेवणाचं काम चालू हो काय कांदो कापता. आणि थोड्या दिवसांनी पंप आपली डोनीक बसवल्यानी ना तर पाण्याचा तळपाट करणार. डोनीक पाणी नाही राहता तुका होय ना. जमिनी इकल्यानी आहेत ना कामाक हँकात ठेवणार इकणाऱ्यांकात ठेवणार पाणी भरू. सांग बाबा बाबा म्हण ना बाबा. अरे बाबा पुरता ठेव चाय पुरता भाग ना तुला चाय पुरता म्हणजे चाय दे पुरता म्हण ना. नाही ते फोरगी चांगली मनाला घेतली ना फोरगी चांगली असते. काय म्हणणार घेतले चाय टाकूची म्हणणार किलो नाही तर फोरगी पुणी असते. हा देती युट्यूब कर कधी कधी काल आणलं आम्ही 3-4 बांशुरी खालना. तुझं आणलं बघ आधी कमरेक बांधलंस. हा अरे आम्ही आणला काल संध्याकाळी काल परवाच्या रोज हिरवे फडको आणलेलं. तो गेलो काय मग टोपा खाली नाही ना. टोपा खाली भातात नाही ना घातलं. झाडून द्यावा कधी मीटिंगला विषय काढू बांशुरा हरवला म्हणून पण नेता आणून देत नाही. काय तो मरता विता गॅस पेटू. जेवण केलं ना जेवण 4 दिवस हातात वाल झाला ना कसं साबणला. जेवण कसं उशिरा केलं की आग पडलेली असतं पोटात खाते कसा काय ढवळता तो बघा. या साड्यावरच्या जेवणाची मजा ना ती घराकडच्या जेवणाक मजा नाही. माका पहिला सांगले नाही असतं तर मी भोपळो घेऊन येलो असतो. मग तुका माहिती होता ना बघ काय वास बघ वाटाण पोट बरोबर या वर्णात दिल्या ना 3 चवळी. तू मरणाची होणार नाहीतर काय या का. अरे आता हात कापतो रे. पहिल्यासारखी ताकद रवली नाही. किती जेवण केलं असल्या बंदावर आगी ठेवलेली असल्या बंदावर काही काय 500 मंडळी तेव्हा लाकडा नाही होती बंदार पेटवलं असते. असं म्हणतं असा. अरे 500 मंडळीचं जेवण ऐकलं व्हायचं आहे म्हणतं. डाळीत मसाला टाकायचो भाजीत मसाला टाकायचो. एवढं 2 घास काढली की पाणी प्यायचे 2 घास काढली की पाणी म्हणजे भरत चालला. पाणी येणं पोट भरतला. हा जेवण पुरण उठतला माणूस मग पैसे वाटले रवलं मसाला सगळं डाळीत आणि भाजीत टाकलाय तो जेवण आपोआप पुरणार.
आणि ही बघा जुनी पद्धत आढाळो नाही त्यामुळे हे बघा सड्यावर अकडे हो असं काय म्हणतो हा जुनी पद्धत येताना तू घेऊन येलं की किसना घेऊन या जुनी परंपरा गेलेली नाही अजून खायच्या जमाचा सुद्धा ना ऐकलं तू बनवलंस की खवणी खवणी बनवून दिसत ऐकतो अशोक रावाल मोहन अरे आणि जेवण करायला नामान तिथं पण जास्त जमला हा आणि अरे अशोक असं काय म्हणतो यांनी जेवण जर केलं नाही यांनी हिला सांग 4 दिवस हाताचा वास जाणार नाही तू कसलं साबण लाव आता वास जाणार नाही 4 दिवस असं म्हणतो जेवचा सोडूनच दे जेवचा सोडूनच दे वासानच म्हणतो येईल साधारण जेवण 3 वाजता की 2 वाजता होतं साधारण अंदाज भाजले किती काय माहिती भाजले किती त्याच्यावर या आणखी अर्ध्या तासात जेवण ऐकलं अर्ध्या तासात जेवण वाजता बळवत त्याच्यात काय गाठ सोडतं अजून लगीन होता हळकुंडाची गाठ सुद्धा पोया पटकन बाजगा बिजगाची हो एका आता चला डाळ धुवून आणूया सड्यार जेवण घेऊन चाललं की झाली नाही हा नाही कशी सड्यावर अजून म्हातारी माणसं जेवण वगैरे घेऊन जातात कारण त्यांचे मांगर तिकडे लांब होत सड्यावरती त्यामुळे जेवण वगैरे वरतीच घेऊन येतात कारण पुन्हा खाली कोण जाणार तर असा कार्यक्रम चालू असता शेतकऱ्यांचं बघितलंच असाल तिकडे देवळाकडे जेवण वगैरे चालला वर कौलाचे कोणे वगैरे लावतात तर मी सकाळी थंय गेलो आहे आणि आता पुन्हा इकडे रस्त्याच्या थंय माती टाकतात थंय बघूया आणि बेनावळ चालू आहे रस्त्याच्या कडणीची कारण ही बघा ह्या सगळं असा गच्च वाढला आणि रात्रीचा कार्यक्रम असल्या कारण इकडे सड्यावर लाईट वगैरे काहीच नसन आम्ही कार्यक्रम करतो जनरेटर वगैरे आणून ह्याच्या आधी गाडी नव्हती तेव्हा खालना म्हणजे 4-5 झिलग्यानी जनरेटर वरती आणलेलो कारण मी होतो आहे तेव्हा लहान होतं आहे तर असे कार्यक्रम केलेले होते या सड्यावरती त्यावेळी बुवा वगैरे असे चलत येत तर या देवळाचा इतिहास तुमका सगळा सांगतले आधी कसा होता आणि त्याच्यानंतर आत्ता कसा या सगळ्या तुमका या व्हिडिओतनं या किंवा पुढच्या जो पूजे दिवशी व्हिडिओ 23 तारखेचा करीन कार्यक्रमा दिवशी त्या व्हिडिओत नक्की सांगणार तर आत्ता आधी बघूया मग कौला आणून दिलं सगळी आणि का बसले म्हणजे काम करतात मी या करू गेलं दमलास की वाट भारी चकाचक केलास मात्र कसो येऊन डोळे ढाकून जरी इलो तरी काय नाही ना चलतलं मातीवाल्याचा काय आला खाली माती टाकतं माचीच एका आग घालतं की नको आता घालू जायत ककडे तरी तुम्ही आपले सावळेत आरामा केला आरामाक म्हणजे खालच्यांपेक्षा काम डबल केला किती अंगावरच घेतलंस मग आज तू माणूस कसं डोळे दाखवून येऊ गाडी कशी पद्धतशीर लागता नाही शिराड अजिबात फक्त तू खाली आता गेले की आलाव करतले बघित हा बघा दिवसभर श्रमदान काढलेला करू जाऊ ना आणि काका आमचे मुंबईतून इले होत तुमच्याकडे पाण्याचा कॅन दिले ना की हो नाही सावलेत ठेवते हा बघा कॅन बिन बांधान घेतले ना कापडान पाणी गरम होत म्हणून हे बघा असं काम चालू आहे प्रत्येक जण मनापासून करता होय ना परसो मुंबईतून इलो हा रिटायरमेंट घेऊन इलोच घाटीवर बेनूक लागलेलो हा होय ना मुंबईत काय ब्रेक दिला नी मुंबई सोडलं एका रात्रीचा कार्यक्रम हा पण मेहनत भरपूर घेता कसा रे यावत नाही रे
माका सांगणे जेवण झालं आता सांगा नाही म्हणून सांगणे म्हणून म्हटलं खाली जाऊन येऊये. खाली नको सांगा कसे येते होय रे ये तुम्ही म्हणशाल बाबलो काय कामच करीत नाही की काय कॅमेरोज घेऊन आता फिरता की काय तसं नाही मी काम करता करता या तुमका दाखवते. तर मित्रांनो ही बघा इकडे माती टाकूचा काम आणि गाडी इलेली आहे. अरे पंकज बाय आहे मग माती कशी टाकतास ती बघूक नको. बरोबर आहे रायडर म्हणून पूर्वीचे माणूस दिसाक नको रायडर म्हणून टाक रायडर. आणि तुम्ही कॅप्टन दादा तू येऊ बरो दिसतास हो गमेला टाकतं का आता फास्ट काम होतं आयडिया बरोबर एक नंबर व्हिडिओ तुझे मी बघतोय आताच नाही बघ रे किती ती पुरे काय बघ नाही तर म्हणशी आणखी टाकलेली नाही म्हणून चला हे फटकन आताशी डाळ टाकले ना डाळ भाजी झाली भातव झालं मी लय ताई ना अरे पळता घरात पळता की पटाणी 5 किलो चढत नाही पाट्या सर्व झाले हे बाटी रो हे घालता डुमली त्याची काय वावटू ही काय चालली या आपा बुकेल तू केला नाही रे मग या मातीचा महत्वाचा काय म्हणा माहिती का पाटी स्टॉक मध्येच घेऊच लागता वायच पाना सुपारी